आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेल्या कुडाळ तालुक्यातील नेरूर येथील श्रीदेव कलेश्वर देवस्थान येथे महाशिवरात्री उत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे। नमस्कार, चारुदत्त रमाकांत देसाई, देवस्थान व्यवस्थापन समिती नेरूर, कलेश्वर देवस्थान व्यवस्थापन समिती नेरूरचा विद्यमान अध्यक्ष। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील प्रसिद्ध असा नेरूरचा महाशिवरात्री उत्सव उद्या दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी या ठिकाणी साजरा होतोय। श्रीदेव कलेश्वर मंदिर याची स्थापना असं म्हटलं जातं की 800 ते 1000 वर्षापूर्वी या ठिकाणी झालेली आहे आणि त्यानंतर काही वर्षांनी या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव सुरू झाला आणि तो आजतागायत या ठिकाणी सुरू आहे। श्रीदेव कलेश्वर मंदिर याचा महाशिवरात्री उत्सव हा अतिशय चांगल्या भक्तिभावपूर्ण वातावरणात दरवर्षीच साजरा केला जातो। या मंदिरामध्ये कलेश्वराच्या मूर्तीबरोबरच आजूबाजूला जे पंचायतन आहे त्यामध्ये ब्रह्मदेवाची एक मंदिर आहे। सिंधुदुर्ग नव्हे तर संपूर्ण भारतात जी 3 मंदिर आहेत त्याच्यापैकी एक मंदिर हे आमच्या नेरूर गावामध्ये आहे। उद्या दिनांक 15 रोजी महाशिवरात्री उत्सव आणि रथोत्सव या ठिकाणी सुरू होईल। बरोबर सकाळी 5 वाजता महापूजा झाल्यानंतर या ठिकाणी भाविकांना दर्शनासाठी सोडलं जाईल आणि त्यांना दर्शनाचा लाभ घेता येईल। ते झाल्यानंतर दुपारी या ठिकाणी कीर्तन होईल। नंतर रात्री 10:30 वाजता पुराण वाचन आणि पालखी सोहळा होईल आणि सगळ्यात जो या कार्यक्रमाचं जे महाशिवरात्रीचे जे वैशिष्ट्य आहे तो म्हणजे रथोत्सव हा उद्या बरोबर 2 वाजता रात्री या ठिकाणी साजरा केला जाईल। या उत्सवासाठी अनेक भाविक भक्त या ठिकाणी येत असतात। सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की उद्या सकाळपासूनच त्यांनी या ठिकाणी दर्शनासाठी यावे। त्याचप्रमाणे संपूर्ण महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा। तसेच रात्री जो रथोत्सव होणार आहे त्याला सुद्धा यावं असं मी देवस्थान समितीच्या आणि गावाच्या वतीने नम्रपूर्वक आवाहन करतो।